नमस्कार मित्रांनो, सकाळीच आम्ही अमृतसरवरून जवळपास 7 ते 8 तासाचा प्रवास करून दिल्लीला आलो आहोत. संध्याकाळी मुंबईसाठी ट्रेन होती आणि आमच्याकडे 4 ते 5 तास शिल्लक होते, म्हणून आम्ही दिल्ली स्टेशन जवळचा परिसर एक्सप्लोर करण्याचे ठरवले. त्यानुसार आम्ही आता आलो आहोत जामा मस्जिद पाहण्यासाठी. दिल्लीची जामा मस्जिद ही भारतातील सर्वात मोठ्या मशिदींपैकी एक आहे. ही मस्जिद 1644 ते 1656 दरम्यान मुघल सम्राट शहाजहानने बांधली आणि त्याचे पहिले इमाम सय्यद अब्दुल गफूर शाह यांनी उद्घाटन केले होते. ही मुघल राजधानी शहाजहानाबाद म्हणजेच आजची जुनी दिल्ली येथे स्थित आहे. 1857 मध्ये साम्राज्याचा नाश होईपर्यंत जामा मशीद मुघल सम्राटांची शाही मशीद म्हणून कार्यरत होती. जामा मशीद ही भारतातील इस्लामिक शक्तीचे प्रतिकात्मक हावभाव म्हणून ओळखली जात होती. तसेच ब्रिटिश राजवटीच्या अनेक महत्त्वाच्या कालखंडात ही राजकीय महत्त्व असलेले ठिकाणही होते. मशिदीच्या पलीकडे लाल किल्ला आणि सुनेहेरी मशीद आहे. जुन्या दिल्लीच्या केंद्रबिंदूंपैकी एक म्हणून जामा मशीद विविध व्यावसायिक केंद्रांनी वेढलेली आहे, जसे की ऐतिहासिक चांदनी चौक, अबुल कलाम आझाद यांची कबर आणि सेंट जेम्स चर्च. मुघल सम्राट शहाजहानने 1650 ते 1656 दरम्यान शहाजहानाबादच्या सर्वोच्च ठिकाणी जामा मशीद बांधली. मशिदीचे डिझाईन उस्ताद अहमद लाहोरी यांनी केले होते. त्याचे बांधकाम सुरू होण्यापूर्वी 1649 मध्ये त्यांचे निधन झाले. त्यानंतर ते वास्तुविशारद उस्ताद खलील यांनी पूर्ण केले आणि सुमारे 5000 कामगारांनी बांधले. यातील सर्वात प्रमुख म्हणजे 3 मजली उंच पूर्वेकडील दरवाजा, जो ऐतिहासिक दृष्ट्या शाही प्रवेशद्वार म्हणून काम करत होता, जो केवळ सम्राट आणि त्याच्या साथीदारांच्या वापरासाठी राखीव होता. इतर 2 प्रवेशद्वार उत्तरेकडील आणि
दक्षिणेकडील दरवाजे आहेत जे 2 मजली उंच आहेत आणि सामान्य लोक वापरत होते. प्रत्येक गेटला 3 बाजूंच्या वाळूच्या दगडी पायऱ्या आहेत ज्यावर प्रार्थना स्थानी नेमण्यासाठी पांढऱ्या खुणा आहेत. उत्तर गेटमध्ये असलेल्या कॅबिनेटमध्ये मुहम्मद यांच्या अवशेषांचा संग्रह आहे. हरणाच्या कातडीवर लिहिलेले कुराण, पैगंबराचे लाल दाढी केस, त्यांच्या चपला आणि त्यांच्या पायाचे ठसे संगमरवरी ब्लॉकमध्ये जडवलेले आहेत. प्रेयर हॉलची लांबी 61 मीटर आणि रुंदी 27 मीटर आहे. 3 संगमरवरी धूम त्याच्या छतावर आले आहेत ज्यात सोनेरी पिनियस आहेत. प्रेयर सभागृहाच्या दर्शनी भागामध्ये मध्यभागी एक भव्य पिष्टाक आहे ज्याच्या दोन्ही बाजूंना 5 लहान कवचयुक्त तोरण आहेत. प्रेयर हॉलच्या प्रत्येक कमानीच्या वर काही सुलेखन तुकडे आहेत. हॉलच्या आतील भागात पश्चिम किबला, भिंतीवर 7 मिहराब म्हणजेच प्रार्थना कोनाडे आहेत. मध्यवर्ती मिहराब अत्यंत क्लिष्टपणे सुशोभित केलेला आहे आणि संगमरवरी पांघरून घातलेला आहे. त्याच्या उजवीकडे संगमरवरी मिंबार म्हणजेच मंडप आहे. हा मुस्लिम प्रेयर सभागृह पांढऱ्या आणि काळ्या सुशोभित संगमरवरांनी मडवलेला आहे, त्यामुळे त्याचा फ्लोरिंग चटईसारखा दिसतो. मशिदीचे घुमट ईशान्य आणि आग्नेय कोपऱ्यात 2 वाळूच्या दगडी मिनारांनी घट्ट आहेत. ते 40 मीटर उंच आणि पांढऱ्या संगमरवरी रेखांशाचे पट्टे आहे. प्रत्येक मिनारमध्ये 130 पायऱ्या आहेत. त्यासोबत 3 ठिकाणी व्ह्यूइंग गॅलरी आहे. दोन्ही मिनारांवर संगमरवरी छत्री आहे. जामा मस्जिदला भेट दिल्यानंतर आम्ही लाल किल्ल्याकडे निघालो. शुक्रवार असल्यामुळे तिथे नमाज पढण्यासाठी खूप गर्दी झाली होती. ही मुघल काळातील इमारत असल्यामुळे इथे सर्व जाती धर्माचे लोक ही मशीद पाहण्यासाठी येत असतात. तसेच खूप सारे परदेशी लोकही इथे इमारतीला भेट देण्यासाठी येत असतात. जामा मशिदीला भेट देऊन आम्ही लाल किल्ल्याकडे निघालो. लाल किल्ला हा सकाळी 9:30 ते संध्याकाळी 4:30 वाजेपर्यंत खुला असतो. आम्हाला ऑलरेडी उशीर झाला होता, त्यामुळे लाल किल्ला आम्हाला काही आतून पाहता येणार नव्हता. तरीही आम्ही लाल किल्ला बाहेरून पाहण्याचे ठरवले आणि लाल किल्ल्याकडे निघालो. फक्त 10 मिनिटातच आम्ही जामा मशीदहून लाल किल्ल्याजवळ पोहोचलो. लाल किल्ला हा भारतातील जुन्या दिल्ली परिसरातील एक ऐतिहासिक किल्ला आहे जो ऐतिहासिकदृष्ट्या मुघल सम्राटांचे मुख्य निवासस्थान होता. जेव्हा सम्राट शहाजहानने आपली राजधानी आग्र्याहून दिल्लीला हलवण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्याने 12 मे 1638 लाल किल्ल्याची बांधणी सुरू केली. हा किल्ला शहाजहानच्या अधिपत्याखाली मुघल स्थापत्यकलेतील शिखराचे प्रतिनिधित्व करतो आणि भारतीय परंपरांसह पर्शियन राजवाड्याची वास्तुकला एकत्र करतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी लाहोरी गेटवर भारतीय ध्वज उभारला. दरवर्षी भारताच्या स्वातंत्र्य म्हणजेच 15 ऑगस्ट या दिवशी पंतप्रधान किल्ल्याच्या मुख्य गेटवर भारतीय तिरंगा ध्वज फडकवतात आणि भारतीय सैन्याच्या सिग्नलच्या पब्लिक ॲड्रेस सिस्टमद्वारे त्याच्या तटबंदीवरून राष्ट्रीय प्रसारित भाषण देतात. लाल किल्ला संकुलाचा भाग म्हणून 2007 मध्ये लाल किल्ल्याला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून नियुक्त केले होते.
भेट दिल्यानंतर लगेच आम्ही इंडिया गेटकडे निघालो. इंडिया गेट एक युद्ध स्मारक आहे, ज्याला पूर्वी राजपथ म्हटले जायचे. पहिल्या महायुद्धात 1914 ते 1921 दरम्यान मरण पावलेल्या भारतीय सैन्याच्या 84,000 सैनिकांचे स्मारक म्हणून ते उभे आहे. फ्रान्स, फ्लँडर्स, मेसोपोटेमिया, पर्शिया, पूर्व आफ्रिका, गॅलिपोली आणि जवळच्या आणि सुदूर पूर्वेकडे इतरत्र आणि तिसरे अँग्लो अफगाण युद्ध, युनायटेड किंगडम मधील काही सैनिक आणि अधिकाऱ्यांसह 13,300 सैनिकांची नावे गेटवर कोरलेली आहेत. इंडिया गेटची भारतातील सर्वात मोठ्या युद्ध स्मारकांमध्ये गणना केली जाते आणि प्रत्येक प्रजासत्ताक दिनी अमर जवान ज्योतीला श्रद्धांजली वाहण्यासाठी पंतप्रधान गेटला भेट देतात. त्यानंतर प्रजासत्ताक दिनाची परेड सुरू होते. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे पुढील व्हिडिओ पाहायला मिळतील.